कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. सेवा पाक्षिक कार्यक्रमा अंतर्गत सेवा करतल्याक सन्मान समर्पण कार्यक्रम कारवार. कडवाड शक्ती केंद्रातर्फे ग्रामीण सेवा पाक्षिक कार्यक्रमा अंतर्गत सेवा करतल्याक सन्मान समर्पण कार्यक्रम श्री महादेव मंदिर सभागृहात पार पाडलो. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री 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 भावेशानंद स्वामीजी हेमगेल हातीन भारत मातेच्या प्रतिमेक पुष्प अर्पण करून केले. उद्घाटन भाषणात त्यांनी सांगले की स्वच्छता ही आमगेली जबाबदारी. आमगेल घर आणि मन स्वच्छ दवरल्यान देशाचो उद्धार जातलो. या दिशेन आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यरत आसात. तसेच रुपाली नाईक सुद्धा आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करते आसात असे त्यांनी सांगले. कडवाड पंचायत अध्यक्ष अनंत नाईक हिने सांगले की नरेंद्र मोदीजीन दिल्ल्या स्वच्छतेच्या आव्हानानुसार श्रीमती रुपाली नाईक हेमगेल्या मार्गदर्शनासकल सुभाष गुनगी हेमी विशेष पुढाकार घेऊन कडवाड वाठारात स्वच्छतेचे केल्ले कार्य कौतुकास्पद आसा. नंतर सैन्यात वीरमरण पाविल्या विनोद नाईक हेमगेल वतीन तेमगेल बाबा महादेव नाईक आणि संजू नाईक हेमगेल वतीन प्रशांत नाईक हेमी सन्मान स्वीकारलो. सेवा पाक्षिक कार्यक्रमात सेवा केल्ले संचालक सतीश तळेकर, सामाजिक माध्यमाक सेवा दिवचे किशन कांबळे, वैद्यकीय क्षेत्रात सेवा दिवचे डॉक्टर, पंचायत माजी अध्यक्ष उल्हास देवळी आणि विविध क्षेत्रात सेवा दिल्ल्याक सन्मान केले. ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुनगी हेमी सांगले की नरेंद्र मोदीजीचे कार्य, गरिबांसाठी केल्ली योजना तसेच राज्य भाजपा उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेल्या जनकल्याणकारी कार्याबद्दल सांगून स्वच्छतेक सहभागी झालेल्या सगळ्या कार्यकर्त्यांक आणि जनतेक अभिनंदन केले. शेतकरी मोर्चा अध्यक्ष देवीदास तळेकर हेमी स्वागत केले. शक्ती केंद्र प्रमुख आणि पंचायत सदस्य किशोर कडवाडकर हेमी प्रास्ताविक भाषण केले. माचेर गुनगी समाजाचे बुधवंत दिंगा गुनगी, सेवा पाक्षिक सहसंचालक दत्ताराम बांदेकर, अनिल माजाळीकर, ग्रामीण मंडळ मुख्य सचिव उदय नाईक, सूरज देसाई हजर आशिल्ले. महाशक्ती केंद्र अध्यक्ष, मोर्चा अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष, कार्यकर्ते आणि गावकरी मोठ्या संख्येन हजर आशिल्ले. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न जावन ग्रामीण मंडळ मुख्य सचिव उदय नाईक हेमी सूत्रसंचालन करून आभार मानले. ಆಕ್ಟಿಂಗ್ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮಾತಾಡೋದಕ್ಕಿಂತ ಆಕ್ಟಿಂಗ್ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್. ಸೊ ನೀವೆಲ್ಲ ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನ ನಡೆಸಿಕೊಂಡು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿನಿಗೆ ಒಂದು ಸೇವೆ ಅರ್ಪಣೆ ಭಾವನೆ ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನ. स्कूटीन गायीक धडक दिल्ल्यान स्कूटी चालकाले जाग्यारच मरण. कारवार. स्कूटीन गायीक धडक दिल्ल्यान स्कूटी चालकाले जाग्यारच मरण जाल्ली घटना दांडेली तालुक्याच्या कुलगी गावात सांजेर सुमार 7 वाजता घडली. स्कूटी चालक दांडेलच्यान कुलगी गावात येत असताना अकस्मात एक गाय रस्त्यार आयली. त्या वेळार स्कूटी चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान गायीक धडक दिली. या धडकेन स्कूटी चालक रस्त्यारच पडिल्ल्यान जाग्यारच मरण आयले. मृताचे नाव भाषासाब सनदी, वय 50, कुलगी गावचो रहिवासी म्हण माहिती मेळ्ळा. या घटनेची खबर मेळताच दांडेली ग्रामीण पोलीस घटनास्थळार येवन पळवणी करून फुल कारवाई सुरू केली. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच फ्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा.
जंगलवासियांनी परत एक पटी अपील अभियानाक सुरुवात. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातले जंगलवासी आपल्या हक्कासाठी गेल्ली 34 वर्सां लढत दिती आसात. 3 दशक जाल तरी जंगलवासियांची मागणी अजूनही पूर्ण जाली ना. सरकारान जंगलवासियांच्या अर्जाची पुनर्परीक्षण करनासतना नाकार दिल्यान परत एक पटी अपील अभियानाक सुरुवात जाला. राज्य सरकारान न्यायालयाच्या आदेशानुसार नाकार दिल्या जंगलवासियांच्या अर्जाचे पुनर्परीक्षण करचे आवश्यक आशिल्ले, पण तसे न जाल्ल्यान आता परत एक पटी अपील अभियान जंगलवासियांच्या महासंग्रामाक सुरुवात जाला. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या शिर्शी तालुक्यात झालेल्या या भव्य आंदोलनाचे उद्दिष्ट सरकाराक जागोवसाठी आशिल्ले. या आंदोलनात अंदाज 25,000 जंगलवासी सहभागी जावन तेमी सरकार विरोधात घोषणाबाजी करून आपल्या हक्काची मागणी केली. सुमार 75,000 जंगलवासी आसात. तेमी गेली 3 दशक आपल्या हक्कासाठी झगडते आसात. तेमगेल्या पूर्वजान या हक्कासाठी लढत दितेत जीव दिले, पण या हक्कासाठी हो लढो फुडल्या पिढीन सुद्धा चालू दवरला. आता जंगलवासियांचो हो महासंग्राम जास्त जोमान सुरू झाला. आता तरी आपल्या हक्कासाठी लढच्या या जंगलवासियांक बेगीच न्याय आणि हक्क मिळू हीच अपेक्षा. ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ 2,53,269 ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳ ಅರ್ಜಿಗಳನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಸ್ಪಿಚ್ನಲ್ಲಿ 73,000 ಜಮೀನುಗಳನ್ನು ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಸ್ಪಿಚ್ನಲ್ಲಿ ದೊಡ್ಡದಾದಂತಹ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪತ್ರದ ಅಭಿಯಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದು ದಯವಿಟ್ಟು ಸಹಕರಿಸಬೇಕು. ಮೆರವಣಿಗೆ ಇರುತ್ತೆ. ಆತ್ಮೀಯ ಎಲ್ಲ ಅರಣ್ಯವಾಸಿ ಬಂಧುಗಳೇ, ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ 2 ವರ್ಷ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.